नमस्कार, मी निलेश जाधव, सारोमन बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आज 13 एप्रिल सकाळचे 7 झालेत. आत्तापर्यंतच्या ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात करोनाचा हाहाकार सुरू असून हॉस्पिटलमध्ये बेड न मिळाल्याने श्रीरामपूर तालुक्यातील उंबरगाव परिसरातील 30 वर्षीय तरुणाचा नगरमध्ये दुर्दैव मृत्यू झाला, तर उपचार सुरू असताना ऑक्सिजनचा पुरवठा खंडित झाल्याने अन्य 2 करोना रुग्णांना जीव गमवावा लागल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत व्हिडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. गेल्या आठवड्यात बुधवारी जिल्ह्यात करोना लसीकरणासाठी 25,000 लसींचा पुरवठा झाला होता. त्यानंतर 5 दिवसांनी सोमवारी जिल्ह्यात 45,500 करोना लसींचा साठा उपलब्ध झाला आहे. आलेला लसींचा साठा जिल्हा परिषदेने ग्रामीण भागात वितरित केला असून यामुळे आजपासून जिल्ह्यातील 165 केंद्रावर नियमित लसीकरण सुरू झाले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या नावाने बनावट फेसबुक अकाउंट तयार करण्यात आले आहे. याबाबतची माहिती भोसले यांनी स्वतःच्या अधिकृत फेसबुक अकाउंटवरून दिली. ज्याप्रमाणे राज्यात करोनाचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होत चालला आहे, त्याचप्रमाणे नगर जिल्हा परिषदेच्या वर्तुळात करोना बळींची संख्या वाढताना दिसत आहे. आत्तापर्यंत 5 महिन्यामध्ये 3 जिल्हा परिषद सदस्य करोनाने हिरावले, तर त्याआधी 1 विभाग प्रमुखासह अनेक कर्मचारी करोना बळी ठरले आहेत. सर्वप्रथम जिल्हा परिषद सदस्य अनिल कराळे, त्यानंतर सदाशिव पाचपुते आणि काल सकाळी कांतीलाल गोडगे यांचे करोनामुळे निधन झाले, त्यामुळे जिल्हा परिषद सभागृहाचे 4 सदस्य कमी झाले आहेत. जिल्ह्यात करोना संसर्गाच्या उद्रेकासोबतच मृत्यूचे तांडव सुरू आहे. सोमवारी 9 1,998 करोना रुग्ण समोर आले, तसेच एकाच दिवसात तब्बल 31 रुग्णांचे मृत्यू झाले. दरम्यान काल नगरच्या अमरधाममध्ये दिवसभरात 43 मृतांवर अंत्यसंस्कार करण्यात आले, तसेच उपचार सुरू असणाऱ्या रुग्णांची संख्या 13,000 घरात पोहोचली आहे. या होत्या ठळक घडामोडी. सविस्तर बातम्यांसाठी वाचत राहा दैनिक सारोमत किंवा भेट द्या देशदूत.com या संकेतस्थळाला. नमस्कार.